मोटा खाली बसव Hello, good morning guys. So after 2 days of fishing, we are relaxing today morning, and we have some fish which we caught yesterday, and our friend Sujit is prepping up some fish for tomorrow. Okay, and we will be having this today in lunch. Fish fry and fish curry, Malvan style. बरोबर आणली आणि गुड्डी आणली आणि हायडेन्सी काढली कालची. किती ते काय कशासाठी समुद्रामध्ये जायला लागते ना. सगळं घेऊन जातो. काय गेलं नाव येत आहे ती तू काय पुढे नाही आली कैची लेके वो लाइन कट कर रहा है. सुशील काट Hi, good morning guys. So yesterday we had a very good report. All big game above 7 kg size queenies, and we needed some very good jigs. So again today we are preparing some jigs for that purpose. So this is, I'm trying some tinkers on the, this is a mustard hoodlum jigging hook, and the size is, this is a 1/0 size mustard jigging hook which I'm using specifically for this purpose. It's a very good hook. किती दे डबल आहे 2000 5 सांगितले. एकच दे पाव. And we are preparing this. सकाळी नाश्ता नाही करत रे. Some tinklet assists we are preparing for this purpose. We have red thread. So whenever you are trying a thread, make sure that it is a contrast color. And we'll trim this thing off later on. This is found to be very effective. संपली बरोबर आहे का सोडलीस ना किती लांब जाते कळलं असं तुला जास्त आहे कमी आहे आणून दे परत. And this एकाला अर्धा आहे ना डबल आहेत ना अशी नाही का बाप्पा इकडे बघा खाऊन. And this excess tinklets which I am getting, I'll again fold them back, okay, and tie a thread so that they don't come out during action. This is a little bit clumsy effort actually, because this is a jig which was already tied, and I'm just repairing it. Otherwise it looks much better for the eye. So I'm going to just wrap this thread around. You get shiny threads also, which are again much better, but I don't have that at the moment, so I'm just using this thing. It is a normal sieving thread, okay, but you get threads specially for wrapping also. Yeah, so this is done, and just tie a overhead loop. One, and then 2 overhead loops. Yeah, it's done. And this. बस आता नको वेगळी कर ना. दोन आहेत अजून निलेश आणि and I will trim the excess. So whenever you are trying the tinklets, make sure that they are not too long also, because the fish may end up just biting the tail and it will miss the hook. Okay, so you have sufficient length, okay, the exact length to be precise. So the jigging assist hook is ready. This is a Kevlar assist which I am using, and this is from
salt lance ATC. Okay, this is a 120 lb Kevlar assist line which I'm using. Thank you. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण दुसऱ्या दिवशी सकाळी फिशिंगला चाललो आणि आज पण आपल्याला खूप मोठे मासे मिळतील अशी आशा आहे. तर बघूया आपण आज कोणत्या कोणत्या प्रकारचे हाय फ्रेंड्स, आज आपण आलो आहोत फिशिंग करायला डीप सी मध्ये आणि आपल्याला असे मोठे मासे बघायचे म्हणून आज आपण काढलेला आहे क्रॉसस्टेज मेजरक्राफ्ट क्रॉसस्टेज जिगिंग रॉड शोर जिगिंग रॉड आहे मेजरक्राफ्ट कंपनीचा. तर आपण आज टेस्टिंग करणार आहोत आणि बघणार आहोत त्याच्यावर आपल्याला काय फिश भेटतात. जीटी याची स्पीडिंग आहे ती. खाली ठेव, नीट ठेव. या जेटींची फीडिंग आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक फिश कॅच झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे डबल फिश लँड झालेले आहेत. दोन्ही दोन फिश आहेत. फक्त स्पिन कर जाणार, जिग नका करू, फक्त स्पिनिंग करा. स्पिन करा फक्त. तुम्ही बघू शकता की गावती ती डायरेक्ट घेऊया. हा हुक आणि इथे 3 फिश ऑन झालेले आहेत. क्रॉसस्टेज जिगिंग शॉर जिगिंग. स्पिन कर सुजित, मार. काय बघताय? मार आणि स्पिन कर, स्पिन कर. नाही, काही नाही घ्या, रॉड बीट काही नाही घ्या. इथे तिघांना पण 3 फिश लँड होताना दिसत आहेत. इथे रिझवान काकांची इथे एक आपली क्वीन फिश आलेली आहे डायरेक्ट आत. हां, थोडं मध्ये मध्ये जर्क द्या. किंगफिश.
ह्याच आहे वाटतं ना टाकून ते बघ खाते बघ फिडिंग मोठी आहे चांगली हा मित्रांनो मासा बघा खूप सुंदर आहे. ह्याला आपण गोबरा मासा म्हणतो. गोबरा माशाचं छोटस हे पिल्लू आहे. त्याला आपण रिलीज करूया. दाबतोय ना ट्रिगर हा ट्रिगर फिश आहे. याचे दात खूप स्ट्रॉंग असतात मित्रांनो. ह्याच्या तोंडाजवळ कधी बोट नेऊ नका. लांब धर हुक. हा बघ इकडे दाखव. ट्रिगर आहे. तसंच उलटा करणार रिलीज. किरणला लागला एक मोठा गोबरा मासा. मित्रांनो आज आपण जिगिंग करत होतो आणि काल मगाशी बघितलं असेल रिजवान बाईने हे असे हुक बनवलेत स्वतः आणि त्याच्यावरती ह्या हुकला बघा गोबरा मासा मिळाला मोठा. हा गावलाय आपले बोट ओनर किरण यांना. ओके मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. मित्रांनो आपण आता चाललो होतो आजचं फिशिंग सेशन आटपून आपण आता चालणार आहोत एका दुसऱ्या नवीन ठिकाणी जाणार आहोत आणि ती पण जागा खूप सुंदर आहे. तुम्हाला खूप आवडेल ती पण ठिकाण आहे ते. मित्रांनो व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा. अजून खूप मजा करायची आहे मस्ती करायची आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. मित्रांनो आपण मालवणमध्ये अशा एका ठिकाणी चाललो आहोत. ती पण जागा खूप सुंदर आहे आणि आपल्या फिशिंग प्रेमींना तर उपयोगी जागा आहे ती. मित्रांनो व्हिडिओ पाहत राहा. हाय जवळ ते एवढा मित्रांनो समोर जो तुम्ही सुंदर परिसर पाहताय हा आहे सर्जेकोट. मालवणमधीलच हे एक ठिकाण आहे. मालवण सिटीपासून जवळजवळ 10 किलोमीटरच्या अंतरावर सर्जेकोट आहे. इथे खूप सुंदर असा सुवर्णकडा आहे. आपण नंतर पाहणारच आहोत. मित्रांनो आपण काल रात्री आलो तिथे. मित्रांनो आज आपण राहणार आहोत आनंद बीच रिसॉर्ट सोमोती बीच. आपण ह्या बीचला सोमोती बीच पण म्हणतात. मित्रांनो जर का तुम्ही मालवणमध्ये आलात तर सर्जेकोट मिर्या बांदा सीमा देवी मंदिरानजीकच हे बीच रिसॉर्ट आहे मित्रांनो. आणि येथील प्रभू सर आहेत ते खूप मनमिळाऊ आणि फ्रेंडली स्वभावाचे आहेत. मित्रांनो आपले अँगलर मित्र जर असतील फॅमिली सोबत येणार असतील तुम्ही पण तर हे ठिकाण खूप उत्तम आहे फिशिंगसाठी पण.
आपण थोडा वेळ इथे आज फिशिंग करणार आहोत आणि बघणार आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे मासे सापडतात। आणि बाजूलाच सर्जेकोट कडा आहे, आपण त्याला सुवर्ण कडा पण म्हणतो। खूप सुंदर असं ठिकाण आहे फिरण्यासाठी आणि बघण्यासारखा कडा आहे तो मित्रांनो। जरूर ह्या ठिकाणी एक वेळा भेट द्या आणि तुम्हाला खूप आवडेल। Hello, good morning guys. So after 2 days of fishing, we are relaxing today morning, and we have some fish which we caught yesterday, and our friend Sujit is prepping up some fish for tomorrow. Okay, and we will be having this today in lunch. Fish fry and fish curry, Malvan style. Malvan style fish curry. बघा कसं करतात, बघून घ्या मासे कसे साफ करतात। आम्ही मासे पकडण्याबरोबर मासे साफ करण्याची पण तुम्हाला ट्रेनिंग देऊ आणि कसे खायचे ते पण शिकवणार। काय झाले मासे आपण वरून येतो ना, मासा लँड होतो ना तिकडला, मासा लँड होतो पण वरती घेता तुम्ही? पकडला ना तर नो टेन्शन, मी आहे। तुम्ही येताय? काढू शकतो, चालेल। मित्रांनो, जो तुम्ही समोर पाहताय हा आहे सुवर्णकडा। खूप मस्त असतो। याच्यावर सोनेरी किरण ज्या वेळेला सकाळी पडतात त्यावेळेला एकदम कडा हा सोन्यासारखा दिसतो, म्हणून याला नाव सुवर्णकडा आहे। खूप सुंदर असा कडा आहे मित्रांनो। ह्या कड्याच्या जर का तुम्ही जवळ आलात तर जास्त जवळ जाऊ नका, पण इथून घसरून पडण्याची शक्यता असते, कारण इथला हा कडा जाम ठिसूळ झालेला आहे। त्यामुळे जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण इथनं पाय वगैरे सटकून आपण पडू शकतो, इजावू शकतो। खूप दूरवर राहून हा कड्याचा आनंद घ्या बघण्याचा। मित्रांनो, हे ठिकाण आहे जे आपण आनंद बीच रिसॉर्टला आपण ज्या ठिकाणी राहिलो त्याच्या अगदी बाजूलाच आहे। आपण चालत जाऊन पण या ठिकाणी जाऊ शकतो आणि इथून सनसेट पण खूप सुंदरसा दिसतो मित्रांनो। संध्याकाळच्या वेळेला तुम्ही जर का ते सनसेट पाहिला तर खूप सुरेख असतो। मित्रांनो, आवश्यक या ठिकाणी भेट द्या। मित्रांनो, डिस्क्रिप्शन चेक करा, त्यामध्ये तुम्हाला आनंद बीच रिसॉर्ट याचा कॉन्टॅक्ट नंबर आणि तिथला ॲड्रेस तुम्हाला पाहायला मिळेल। तर जाऊन व्हिजिट द्या, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन नक्की चेक करा। आणि जर का तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर प्रभू सरांना फोन करून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता। मित्रांनो, आपल्याला हे रिसॉर्ट सुचवलं होतं मालवणमधील सर्जेकोटचे केशव आचरेकर, आपले कोकण एक्स्ट्रीम अँगलरचे सदस्य आहेत। खूप मनमिळाव आणि आपल्या कामातनं वेळ काढून कधी पण आम्ही कॉल केला तर नेहमी उपयोगी पडणारे असे केशव आहेत। तर खूप थँक्यू केशव, सुंदर असं रिसॉर्ट आम्हाला तू पाहून दिलंस।
आपले एका मित्राचे आभार मानावेसे वाटतात. ओंकार खूप हेल्प केलीस आम्हाला मालवणमध्ये. आम्ही अचानक तुला फोन केला होता आणि तू आम्हाला खूप चांगली हेल्प केलीस. थँक्यू. कधी आलास तर नक्की ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला कोण नवीन व्हिडिओ पाहत असेल तर नक्की सबस्क्राईब करा.